Hello students, in today's lecture we are going to discuss about different types of placenta. As we have seen, human placenta is get termed by the different terminologies. लास्ट लेक्चरमध्ये आपण असं सांगितलं की ह्यूमन प्लासेंटाला वेगवेगळ्या पद्धतीने टर्म केलं जातं, मग त्यांचे टाईप कसे असावेत. सो त्यासाठी इन टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट दिस टाइप्स ऑफ प्लासेंटा. सो हियर फर्स्ट criteria is placenta is may get classified into the further type on the basis of histology, or here we can say the tissue connection. आता बघा, लास्ट लेक्चरमध्ये आपण सांगितलं की प्लासेंटा फॉर्मेशनमध्ये सम fetal part along with the maternal part is get involved into the formation of this placenta. So based on that, how is the connection, tissue connection in between this maternal and fetal part? मॅटर्नल मदरचा जो पार्ट किंवा जो काही युटेरिनचा पार्ट असेल ते काय पद्धतीने, कशा पद्धतीने प्लासेंटा डेव्हलप करायला हेल्प करतात, आणि त्याचबरोबर जो फिटलचा पार्ट असेल यांचं कनेक्शन काय. दॅट मीन्स द हिस्टोलॉजी. व्हॉट इज मीन बाय हिस्टोलॉजी? Again, it is the study of or branch of biology which deals with the study of different parts, organs, tissues and their functions. याच्याशी related. So detail आपण जर internal structure त्यांचे study केले तर on the basis of that there are the 4 different types. पण पहिल्यांदा आपण हे पाहूयात की ह्यांचे कनेक्शन कशा पद्धतीने दिसतात. एक चार्ट शो करते, अर्धा पार्ट त्याचा मॅटर्नल, अर्धा फिटल, आणि त्या दोघांचे कनेक्शन कसे आहेत त्याच्याबद्दल आपण इथे बोलूयात. Suppose it is this is first blood vessels is get filled with blood, so it is known as endothelium of fetal blood vessel. वन बाय वन different लेयर दाखवणार आहेत मी, आणि हे लेयर एकमेकांशी कसे कनेक्टेड आहेत आणि याच्यानुसार त्यांचे टाईप. Further, these blood vessels is get filled or ह्यांच्या अवतीभोवती आपल्याला हे जे काही पार्ट दिसणार आहेत, इट इज नथिंग बट द कनेक्टिव्ह टिश्यू. सो हिअर आय विल मेन्शन दीज आर द कनेक्टिव्ह टिश्यू. फक्त आता आपण इथे काय मेन्शन करायचे, जे फिटलचे कनेक्टिव्ह टिश्यू होते ते. नाव दिस फिटल पार्ट इज गेट कवर्ड विथ द विलाय, राईट. ह्या विलाय आपण दाखवताना ह्या अशा फॉर्ममध्ये दाखवल्या होत्या पहा. आता याला थोडंसं काय केलं आहे, इलॅबोरेट केलं आहे. सो हा जो थर्ड वन लेअर आहे याला इथे लक्षात ठेवूयात. दीज आर द कोरियॉनिक कनेक्टिव्ह टिश्यू, दीज आर द कोरियॉनिक विलाय किंवा कोरियॉनिक मेम्ब्रेन. 1 2 3 तीन वेगवेगळे लेअर मला इथे फॉर्म झालेत. आय जस्ट लेबल हिअर. फर्स्ट वन इज ही जी काय आहे ना, दिस इनर लाइनिंग ऑफ ब्लड वेसल्स. ब्लड वेसल्स कुणाचे आहेत, फिटलचे. मग मी जर सपोज हा जो पार्ट आहे इथून इथपर्यंत, दिस इज फिटल पार्ट, अँड दिस फिटल पार्ट इन्क्लूड्स 3 मेजर लेयर. फर्स्ट वन इज एंडोथेलियम ऑफ fetal blood vessel, second one is chorionic connective tissue, third one is chorionic villi. Next consider करूयात आपण. अगेन दिस इज पहिल्यांदा आपण इथे लेयर कन्सिडर करूयात. दिस इज द लेयर ऑफ एंडोमेट्रियम. एंडोमेट्रियम layer, or we can say the membrane. Again they are having connective tissue, so these are the endometrium connective tissue, and in that blood vessels are there, and again these blood vessels are get filled with blood, and the last layer is known as endothelium. Endothelium of maternal blood. Maternal blood.
and here this part indicates the maternal side. हा झाला एक फिटल पार्ट आणि एक झाला मॅटर्नल. आता ह्याला आपण अजून थोडंसं डिस्क्रिप्टिव्ह फॉर्ममध्ये कन्सिडर करूयात. काय काय आहेत मला हे लेअर लक्षात ठेवायचे ना, 6 डिफरंट लेअर, राईट. अच्छा, आपण याला कंटिन्यू करूयात. फर्स्ट लेअर झाला एंडोथेलियम ऑफ फिटल ब्लड वेसल. सेकंड लेअर याच्यामध्ये कनेक्टिव्ह टिश्यू दिसल्यात पहा. सो कोरियॉनिक कनेक्टिव्ह टिश्यू. कोरियॉन पार्ट कुणापासून डेव्हलप झाला होता? कोरियॉन ही टर्म वापरतो आपण फिटलसाठी, फिटसच्या पार्टसाठी. सो कोरियॉन कनेक्टिव्ह टिश्यू. थर्ड वन लेअर इज कोरियॉनिक विलाय. ह्या इथे ज्या दिसतात त्या. पुढे आपण हा जो मेम्ब्रेन आहे, जनरली मेम्ब्रेनच्या जे लेअर असतात ह्या थोड्याशा आपल्याला फ्लॅटन फॉर्ममध्ये सेल प्रेझेंट असलेल्या दिसतात, तिथे आपण ड्रॉ करूयात कोरियॉनिक विलाय. सो मला हा अप्पर एवढा पार्ट कन्सिडर करायचा असेल, हा झाला फिटल पार्ट, ज्याला नाव दिलं होतं आपण कोरियॉन. पुढचा पार्ट अगेन, आता हा जो काही फीचर्सचा पार्ट आहे ह्या कोरियॉनिक विलाय पुढे फर्दर पेनिट्रेट व्हायला जाणार आहेत. कुठे? एंडोमेट्रियमची वॉल. एंडोमेट्रियमची जी वॉल आहे ही कुणाशी रिलेटेड आहे? मदरच्या वुम्बशी रिलेटेड. सो मॅटर्नल साईड आली, मॅटर्नल पार्ट आला. तिथे सुद्धा आपल्याला सर्टन काही कनेक्टिव्ह टिश्यू दिसल्या. टिश्यू कुठे प्रेझेंट होत्या? मॅटर्नल लायनिंगच्या जवळ. नाव आलं एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यू. ब्लड वेसल्स. आता इथे एंडोथेलियम वापरलं. एंडोथेलियम अँड एंडोमेट्रियम, दीज आर द 2 डिफरंट टर्म. एंडोमेट्रियम जेव्हा आपण युट्रस कन्सिडर केला, इट इज गेट फॉर्म विथ द 3 डिफरंट लेअर. पेरीमेट्रियम बाहेरचे असेल ते, मधला मायोमेट्रियम आणि इनर वन जो होता त्याला नाव दिलं होतं एंडोमेट्रियम, विच इज हायली वॅस्क्युलर, ग्लँड्युलर अँड द फोल्डेड स्ट्रक्चर. In case of endothelium, it is a single layer of again flattened cell which line the blood vessel. Basically blood vessels असतील, lymph असतील, ह्यांच्या ती जी काही ट्यूबलाईक स्ट्रक्चर असतं त्यांना लाईनिंग ज्या स्पेसिफिक सेल देतात आणि त्या सेलच्या लेअरला म्हटलं जातं एंडोथेलियम. सो ही टर्म वापरली जाते नेहमी विथ रिस्पेक्ट टू द ब्लड वेसल्स. मला जर यांच्या ओरिजिनबद्दल बोलायचं असेल, आपण गॅस्ट्रुलेशनमध्ये फेट ऑफ 3 जर्म्स लेअरमध्ये पाहिलं होतं. त्याच्यामध्ये मेझोजममध्ये तिथे खाली सर्क्युलेटरी सिस्टीम मेन्शन केली होती पहा. सर्क्युलेटरी सिस्टीम जर विचारला आपल्याला क्वेश्चन तर आपल्याला लगेच आठवलं पाहिजे तो मेझोजम आहे. मग ब्लड असेल, ब्लड वेसल्स असेल, लिम्फॅटिक सिस्टीम असेल, सो दॅट ऑल ओरिजिनेटेड फ्रॉम मेझोडम. सो त्यांची जम लेअर कोणती आहे? मेझोडम. सो एंडोथेलियम मला कळाले. हे 6 लेअर झाले. 3, देन 4, देन 5 अँड देन 6. हे झाले 6 डिफरंट लेअर. लेअर कसे लक्षात ठेवलेत मी? हा फीचर्सचा पार्ट होता वरचा, खालचा मॅटर्नलचा पार्ट आहे. इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लड वेसल्स त्याची एक लाईनिंग दिसली. सेकंड कनेक्टिव्ह टिश्यू एक मधला लेअर कन्सिडर केला. आणि थर्ड वन जो आहे तो म्हणजे तिथला जो मेम्ब्रेन आहे तो. दोन्ही केसमध्ये आपल्याला यांचे लेअर महत्त्वाचे आहेत. एकदा ते 6 लेअर सिक्वेन्समध्ये लक्षात राहिले तर आपल्याला टाईप लक्षात ठेवणं अजून सोपं होईल. ब्लड वेसल्स, कनेक्टिव्ह टिश्यू आणि पुढचे सांगितलेत मेम्ब्रेनचे पार्ट. मॅटर्नलच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा त्यांच्या फॉर्ममध्ये सुद्धा आपण असं सेम कन्सिडर करणार. ब्लड वेसल्स, देन कनेक्टिव्ह टिश्यू आणि थर्ड वन आहेत ते म्हणजे त्यांचे मेम्ब्रेनचे पार्ट. नावं स्लाइटली चेंज कशी होत आहेत पहा. ब्लड वेसलसाठी काय वापरला? एंडोथेलियम. त्याच्यासाठी वापरला आपण एंडोथेलियम. एंडोथेलियम ऑफ ब्लड वेसल्स. पण ब्लड वेसल्स कुणाचे आहेत? फीचर. सो एंडोथेलियम ऑफ फीटल ब्लड वेसल्स. मला पहिलं लक्षात राहिलं, ऑफ फीटल ब्लड वेसल्स. आता फीटसच्या पार्टला आपण कोरियॉन असा वर्ड वापरला होता. सो जो सेकंड कनेक्टिव्ह टिश्यू असणार आहे त्याला म्हणणार आपण इट इज द कोरियॉन कनेक्टिव्ह टिश्यू. आणि जो मेम्ब्रेन असणार आहे त्याला म्हणणार आहोत आपण कोरियॉन. 3 लक्षात राहिले मला. पहिला एंडोथेलियम होता, पण कोणाचा? फिटल ब्लड वेसल्सचा. कोरियॉन कनेक्टिव्ह टिश्यू सापडल्या आणि थर्डला असतात कोरियॉन. सिक्वेन्स चुकवायचा नाही आहे. खालच्या केसकडे येऊयात आपण. ब्लड वेसल्स म्हणजे काय वापरणार? एंडोथेलियम. पण कुणाची? मॅटर्नल ब्लड वेसल्स. मॅटर्नल ब्लड वेसल्स. जी कनेक्टिव्ह टिश्यू असणार आहे एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यू.
एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यू आणि जी मेम्ब्रेन असणार आहे ती असणार आहे एंडोमेट्रियम. हे पार्ट कळत आहेत. 3 लेअर दिसले आपल्याला फिटल पार्टचे, 3 वेगवेगळे लेअर दिसले आपल्याला मॅटर्नल पार्टचे. आता हे 6 लेअर म्हणजे मी प्रत्येक केसमध्ये सांगणार आहे की फर्स्ट 6 लेअर, 5 लेअर, 4 लेअर, 3 लेअर एवढेच लेअर प्रेझेंट असतील तर त्यांच्यानुसार ह्यांचे टाईप चेंज होतात. चला आपल्याला हे लक्षात राहिलं, लेअरचा सिक्वेन्स लक्षात राहिला, आहेत कसे तेही मेन्शन केले आपण. आता टाईपकडे जाऊया. काय पाहतोय आपण? हे प्लॅसेंटाचे टाईप कशाच्या बेसनुसार, त्यांची हिस्टोलॉजी म्हणजे टिश्यूंचं कनेक्शन कसं आहे ते. त्याच्यामधला पहिला टाईप इट इज इपीकोरियल, इपिथेलियोकोरियल, थेलियोकोरियल. इट इज द फर्स्ट. सेकंड कन्सिडर करणार आहोत डेस्मोकोरियल. थर्ड एंडोथेलियोकोरियल and the last one is hemocoreal. बरं, टाईप आपण त्यांचे क्लासिफिकेशन केले. आता का त्यांचे टाईप असे क्लासिफाईड झाले पहिल्यांदा आपण त्यांना पाहूयात का आहेत. इपिथेलियोकोरियल इट इज द फर्स्ट टाईप बेस्ड ऑन देअर हिस्टोलॉजी टाईप ऑफ प्लासेंटा. सेकंड वन इज सिनडेस्मोकोरियल. थर्ड वन एंडोथेलियोकोरियल अँड लास्ट वन इज हिमोकोरियल. लास्ट लेक्चर जर आठवत असेल, लास्ट लेक्चरमध्ये ह्युमन प्लासेंटाबद्दल ह्या 4 पैकी कोणती टर्म वापरली होती आपण? ती वापरली होती आपण हिमोकोरियल. म्हणजेच ह्या बाकीच्या ज्या 3 आहेत त्या आपल्याला डिफरंट फॉर्ममध्ये दिसतील. त्या कशा आहेत ते पाहूया. आता अरेंजमेंट ह्या प्रत्येकांची पाहत असताना आपल्याला हे 6 लेअर लक्षात ठेवायचे. काय काय आहेत लेअर कन्सिडर करूयात. बरं, if all 6 layers are present, that means this type of placenta is known as epitheliocoreal. जर सगळेच्या सगळे 6 लेअर प्रेझेंट असतील तर लेअर कसे होते दाखवूयात आपण. फर्स्ट दाखवला होता एंडोथेलियम ऑफ फीटल ब्लड वेसल्स, हा दाखवला. आतमध्ये दाखवली आपण ब्लड फिल झालं. बाहेरच्या बाजूला जे आपण मेन्शन केले दीज आर नथिंग बट दी कनेक्टिव्ह टिश्यू झाल्या, नाव दिलं कोरियॉन कनेक्टिव्ह टिश्यू. आता मी लेअर जो दाखवते, लेअर आपण ॲक्च्युअल कोरियॉन मेम्ब्रेन दाखवूयात. सो हे कोरियॉन मेम्ब्रेन अशा पद्धतीने आपल्याला थोडेसे सेल्युलर स्ट्रक्चरमध्ये दिसतात. ठीक आहे, हा झाला फिटलचा पार्ट. पहिला लेअर आला, दिस इज द फर्स्ट वन, कनेक्टिव्ह टिश्यूंचा सेकंड वन आणि थर्ड वन इज द मेम्ब्रेन. 3 पार्ट आले फिटलचे. आता जाऊयात आपण मॅटर्नल पार्टकडे. मॅटर्नल वेगळ्या चॉकने कन्सिडर करूयात. अगेन पहिल्यांदा आपण लेअर दाखवूयात. आता ह्या लेअर डिपेंड करतात. ही झाली पुढची 4th वन, वॉल ऑफ एंडोमेट्रियम और एंडोमेट्रियम वॉल ऑफ युटरस. देन त्याच्यानंतर कन्सिडर करणार आपण दीज आर नथिंग बट दी कनेक्टिव्ह टिश्यूज 5th वन. आणि 6th इथे कन्सिडर करूयात आपण ब्लड वेसल्स कुणाच्या मॅटर्नलच्या. सो अगेन दे आर गेट फिल्ड विथ द फ्लुइड विच इज नथिंग बट दी ब्लड. आणि इथे कन्सिडर करूयात आपण 6th वन. दॅट मीन्स ऑल 6 लेयर्स आर प्रेझेंट. सो याच्यामध्ये काही पार्ट जो आहे म्हणजे जर सपोज मला ह्या अशा पद्धतीने दाखवायचा असेल, हा एक पार्ट आणि हा झाला दुसरा पार्ट. सो ऑन द बेसिस ऑफ दॅट if 6 layers are present, then this type of placenta is known as epitheliocoreal. सिम्पली तो आपण तिथे स्टँडर्डसाठी ठेवला आहे. ह्या 6 लेअरपैकी कोणत्या गायब होत आहेत, कशा होत आहेत, डायजेस्ट होत आहेत किंवा कशा पद्धतीने अरेंजमेंट आहे त्यांच्यानुसार त्यांची नावं. मला हे 6 लेअर विथ सिक्वेन्स लक्षात आहेत. वरचे 3 पार्ट फिटलचे, खालचे 3 पार्ट मॅटर्नल. आता येऊयात आपण सिनडेस्मोकोरियल. इन दिस टाइप ऑफ प्लासेंटा दिस एंडोमेट्रियम वॉल is gone. It get digested by the secretion of certain enzymes of chorion.
हा जो कोरियॉनची ही जी काही मेम्ब्रेन होती ही सर्टन काही एन्झाईम सिक्रेट करायला स्टार्ट करतात आणि ह्यांच्या एन्झाईम सिक्रेट करण्यामुळे ते एन्झाईम काय करतात, ह्या वॉलला, एंडोमेट्रियमच्या वॉलला डायजेस्ट करून टाकतात. म्हणजे नेक्स्ट फॉर्ममध्ये, नेक्स्ट टाईपच्या प्लासेंटामध्ये आपल्याला फक्त 5 वेगवेगळ्या लेअर दिसणार. लेअर कशा असतील कन्सिडर करतोय. दिस इज द ब्लड वेसल. परत एकदा एंडोथेलियम ऑफ फीटल ब्लड वेसल्स. It gets surrounded with the chorion connective tissue, second टाईपचा. थर्ड वन इट इज द कोरियॉनिक विलाय. सो ह्या विलाय थोडेशा आपण सेल्युलर फॉर्ममध्ये दाखवले इथे. ठीक आहे. सो दिस इज फर्स्ट, दॅट कनेक्टिव्ह टिश्यू इज सेकंड, मेम्ब्रेन इज थर्ड. इन सिनडेस्मोकोरियल टाईप ऑफ प्लासेंटा एंडोमेट्रियम वॉल इज गॉन. ती मात्र दिसणार नाही आहे. काय केलं, हे जे काही कोरियॉन मेम्ब्रेन होती ह्यांनी एन्झाईम सिक्रेट केले आणि ह्या एन्झाईमने डायजेशनचं काम केलं आणि त्यांच्यामुळे हा मधला पार्ट मात्र आपल्याला दिसणार नाही. एंडोमेट्रियमची वॉल प्रेझेंट नाही आहे. सो दे आर हॅव्हिंग ओनली एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यू आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे प्रेझेंट दिसणार आहे दे आर हॅव्हिंग एंडोथेलियम ऑफ मॅटर्नल ब्लड वेसल्स. म्हणजे मला इथे नेक्स्ट जर सपोज नेमिंग द्यायचं असेल तर हे झाले आपले एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यू आणि ह्या ब्लड वेसल्सला मेन्शन करायचं असेल तर ही होणार आहे आपली, त्याला आपण म्हणूयात इट इज एंडोथेलियम ऑफ ब्लड वेसल्स. एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यू झाली, एंडोथेलियल झाली. सो इथे आपल्याला किती लेअर दिसल्या, 5 लेयर्स दिसल्या, ज्याच्यामधली आपली ही जी काही मधली लेअर होती एंडोमेट्रियम वॉलची ती निघून गेली. दिस पार्ट इज फॉर फीटल पार्ट अँड फ्रॉम मॅटर्नल पार्ट ओनली 2 लेयर्स आर प्रेझेंट. सो इन दिस वे इफ 5 लेयर्स आर प्रेझेंट म्हणजे कोणती लेअर गेली, एंडोमेट्रियम वॉल is gone. कशी गेली, by the secretion of different enzymes. एन्झाईमचं सिक्रेशन कुणी केलं, कोरियॉनिक विलाय. इथे 5 लेअर. अजून पुढे जाऊयात आपण ॲज युजल. आता पुढे आला एंडोथेलियोकोरियल. सेम एंडोथेलियम of fetal blood vessels which is generally filled with blood, again gets surrounded with the connective tissue. connective tissue ला नाव देणार कोरियॉनिक कनेक्टिव्ह टिश्यू. ॲज युजल इथे मेम्ब्रेन दाखवूयात. दिस मेम्ब्रेन इज कोरियॉनिक मेम्ब्रेन or simply we can say कोरियॉन. so first, second one is connective tissue, third one is membrane. ठीक आहे. नेक्स्ट याच्यामध्ये कन्सिडर करणार आपण दिस ब्लड वेसल्स और मॅटर्नल ब्लड वेसल्स इज डिरेक्टली इन कॉन्टॅक्ट विथ द कोरियॉनिक मेम्ब्रेन. म्हणजे हा मध्ये जो गॅप होता तो हळूहळू काय झाला, निघून गेला आणि नेक्स्ट फेजमध्ये डिरेक्टली दे आर इन कॉन्टॅक्ट विथ द मॅटर्नल ब्लड वेसल्स. इथे आपल्याला 5 लेअर मिळाले होते. इथे काय झाले आपल्याला, इथे मिळाले आपल्याला 4 डिफरंट लेअर. अँड इन दिस वे in placenta formation on the basis of their histology they consisting only 4 different layer. First layer is of endothelium of fetal blood vessels. Second layer it is chorionic connective tissue. Third one chorionic membrane or chorion and fourth one maternal blood vessel. एवढीच आहेत. म्हणजे एंडोमेट्रियमची वॉल गेली, त्याच्यानंतर कनेक्टिव्ह टिश्यू आहेत हळूहळू त्या सुद्धा काय झाल्या, निघून गेल्या. सो इन दिस वे हिअर maternal blood vessels directly comes in contact with the chorion, and in this way they are having only 4 layers. This type of placenta is known as endothelial आणि आता येऊयात आपण हिमोकोरियल. दिस हिमोकोरियल टाईप ऑफ प्लासेंटा सीन इन ह्युमन बी. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा काय होतात, हे जे काही कोरियॉनिक विलाय दे आर गेट डीप
into the maternal blood. म्हणजेच ही एंडोथेलियम मॅटर्नल ब्लड वेसलची जी आहे ती सुद्धा काय होणार आहे, निघून जाणार आहे. सो किती पार्ट शिल्लक राहील? फर्स्ट वन इज it is endothelium of fetal blood vessels, again get surrounded with the chorionic connective tissue. Third, these are nothing but the chorionic villi, that means the chorionic membrane or simply chorion. तीन झाले. This is the first layer, this one is second, third. And this chorionic villi, they directly or here they actually get dipped inside. मग आता मात्र ते कुठे असणार आहेत, ही जी काही ब्लड वेसल्स आहेत ह्यांच्या डिरेक्टली कॉन्टॅक्टमध्ये. सो इथे दाखवताना मी फक्त 3 लेअर दाखवणार आहे. सो हिअर दे आर कन्सिडरिंग बेसिकली फर्स्ट दे आर सीन ओनली इन ह्युमन्स, राईट, वेअर chorionic villi it get dipped into the maternal blood. आपण असं सांगितलं होतं राईट, प्लासेंटा फॉर्मेशनच्या वेळेला तिथे आपण असं सांगितलं होतं पहा, ही जर झाली एंडोमेट्रियमची वॉल, राईट, एंडोमेट्रियमची वॉल सर्वात सुरुवातीची. इथे दाखवलं होतं आपण हे अशा पद्धतीने ब्लास्टोसिस्ट आला. ब्लास्टोसिस्ट नंतर फर्दर इम्प्लांट होत असताना ज्या काही एम्ब्रिओब्लास्ट सेल होत्या त्या एका पोलला आल्या, म्हणजे त्या सर्व सेल ज्या होत्या त्या ह्या बाजूला आल्या. देन तिथे ट्रोफोब्लास्ट ज्या सेल होत्या इथे ह्या कवरिंगला, ह्या ट्रोफोब्लास्ट सेल, त्याच्यानंतर त्या रॉबर सेल आणि ह्यांच्यापासून सर्टन एक्सटेंड झालेलं फिंगर लाईक स्ट्रक्चर दिसलं होतं. सो आपण डिरेक्टली इथे हे फिंगर लाईक स्ट्रक्चर कन्सिडर करूयात. ह्या झाल्या कोरिओनिक विलाय. कोरिओनिक विलाय त्याच्यामधली एक कोरिओनिक विलाय ती जी काही आपल्याला अशी पर्टिक्युलर फोल्डेड स्ट्रक्चरमध्ये दिसली होती तिला आपण थोडीशी स्ट्रेच करून इथे कन्सिडर केली. हे समजतंय. सो हा संपूर्ण पार्ट जो आहे ब्लड वेसल फिटलच्या म्हणजे आतमध्ये असणार आहे. कनेक्टिव्ह टिश्यू, कोरिओनिक कनेक्टिव्ह टिश्यू आतमधल्या, आणि ही जी काही एक इथे जी मी एक सिंगल लेअर दाखवते कोरिओनिक मेम्ब्रेनची, दिस सिंगल लेअर it is the chorionic membrane, and this chorionic membrane in case of human being they directly get dipped into the maternal blood. म्हणजे जसजसे ते पुढे वाढतील एंडोमेट्रियमच्या लायनिंगला पेनिट्रेट करतील, पेनिट्रेट करून सपोज इथे ह्या ब्लड वेसल्स आहेत, सो ह्या अजून डेव्हलप होऊन ते कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या, मॅटर्नल ब्लडच्या. सो डिरेक्टली this chorionic membrane is in contact with the maternal blood, आणि अशा टाईपचा प्लासेंटा आपल्याला दिसून येतो ह्युमन बीइंगमध्ये. हा झाला आपला 4th टाईपचा. एकदा आपण ह्याचा रिकॅप घेऊयात आणि फर्दर जे टाईप्स आहेत ते आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊयात. ओके, इन टुडेज टॉपिक वी आर गोइंग टू टॉक अबाउट टाईप्स ऑफ प्लासेंटा बट ऑन द बेसिस ऑफ हिस्टोलॉजी, दॅट मीन्स द टिश्यू कनेक्शन ऑफ फिटल ॲज वेल ॲज द मॅटर्नल पार्ट. फिटसचे आणि मॅटर्नल साईड ह्या दोघांचे टिश्यू एकमेकांमध्ये कसे कनेक्टेड आहेत याच्यानुसार प्लासेंटाचे डिफरंट टाईप्स. सो त्याच्यासाठी आपल्याला एक रेफरन्स त्यांचा पार्ट हा लक्षात राहणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आपण काय केले, सपोज मी याचे 2 सेक्शन केले ॲज युजल इथे जसं मेन्शन केलं आहे तसं. म्हणजे हा वरचा जो पार्ट आहे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द फिटल ग्रोथ, फिटलचा पार्ट आहे. खालचा हा झाला मॅटर्नल. फिटलच्या पार्टमध्ये 3 लेअर, मॅटर्नलच्या पार्टमध्ये परत 3 लेअर. सो सर्वात पहिल्यांदा आपण काय पाहिला, दिस लेअर एंडोथेलियम ऑफ fetal blood vessels, first layer. Second, these are the chorionic connective tissue. Third, chorionic membrane. हे 3 लक्षात राहिले. मॅटर्नलकडे आलो, एंडोमेट्रियम वॉल मॅटर्नलची, सो एंडोमेट्रियम वॉल. देन एंडोमेट्रियम कनेक्टिव्ह टिश्यूज, 5th वन, आणि लास्ट वन आहे ते झालं एंडोथेलियम ऑफ मॅटर्नल ब्लड वेसल्स. मी मॅटर्नल आणि फिटल याला डिस्टिंग्विश करून मेन्शन करते. इथे फिटलचा पार्ट आला, इथे मॅटर्नलचा आला. दोघांकडे सुद्धा ब्लड वेसल्स आहेत, दोघांकडे सुद्धा सायटोप्लाझम आहेत आणि दोघांकडे सुद्धा त्यांचे मेम्ब्रेन प्रेझेंट आहे. सो दीज आर द 6 डिफरंट लेअर. इफ ऑल 6 layers are present, then this type of placenta is known as epitheliochorionic or chorial placenta. Now
वेन दिस एंडोमेट्रियम वॉल, इथे एंडोमेट्रियम वॉल दिसली होती, सेकंड केसमध्ये मात्र ती निघून गेली, डिसअपिअर झाली. इट ॲक्च्युली गेट डायजेस्टेड. सो 1, 2, 3, 4 and 5, ओनली 5 layers हॅव लेफ्ट. सो 5 लेअरमधली एंडोमेट्रियमची वॉल निघून गेली, डायजेस्ट झाली. कुणी केली तर कोरियॉनिक मेम्ब्रेनने सर्टन काही एन्झाईम सिक्रेट केले. हा पार्ट आपण प्लासेंटेशनमध्ये तिथे पाहिलं होतं. इथे थोडंसं अजून डीपमध्ये की कशा पद्धतीने ते पेनिट्रेट होतात. ह्या वॉलला कसं गायब केलं तर जेव्हा ही विलाय पुढे ग्रो होईल म्हणजेच हा इथला जो पार्ट आहे एंडोमेट्रियमचा तो वॉलचा पार्ट त्यांनी काय केला, डायजेस्ट करून टाकला. अनलेस अंटिल ते डायजेस्ट करणार नाही तोपर्यंत त्यांना फर्दर पुढे मूव्ह होता येणार नाही. सो इथे झाले 5 डिफरंट लेयर. इफ सच 5 डिफरंट लेयर्स आर देअर इन स्पेसिफिक प्लासेंटा, दिस टाइप ऑफ प्लासेंटा इज नोन ॲज सिनडेस्मोकोरियल प्लासेंटा. एंडोथेलियो, इपिथेलियो, एंडोथेलियो. In endotheliocorial placenta, this chorionic membrane is directly comes in contact with the endothelial of maternal blood vessel. इथे फक्त त्या मेम्ब्रेनला केलं. आता हळूहळू पुढे मूवमेंट होत चालल्यात. सो आता काय झाली, जी मॅटर्नल ब्लड वेसल होती ती कोरियॉनिक मेम्ब्रेनच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. सो याला आपण कन्सिडर केलं एंडोथेलिओकोरियल प्लासेंटा. अँड लास्ट वन इज हिमो दॅट मीन्स ब्लड. कोरियॉनिक मेम्ब्रेन, कोरियॉनिक मेम्ब्रेन मॅटर्नल ब्लड वेसल्सच्या आतमध्ये जाऊन त्या ब्लडमध्ये ब्लडमध्ये डीप झाले आणि अशा टाईपचा जेव्हा प्लासेंटा डेव्हलप होतो त्याला म्हटलं जातं हिमोकोरियल प्लासेंटा अँड इट इज सीन इन ह्युमन. सो हा पार्ट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे की ह्युमनमध्ये खालीलपैकी कोणत्या टाईपचा प्लासेंटा दिसून येतं. अँड युअर ऑप्शन्स आर इपिथेलिओकोरियल, सिनडेस्मोकोरियल, एंडोथेलिओकोरियल और हिमोकोरियल. सो ह्युमन बिईंगमध्ये मात्र ह्या 4पैकी हिमोकोरियल टाईपचा प्लासेंटा दिसतो. इन अवर नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू टेक अप अगेन डिफरंट टाइप्स ऑफ प्लासेंटा बट बेस्ड ऑन द डिफरंट layers which are actually form placenta as well as the behavior of that placenta during parturition. And third factor is the distribution of villi. ह्या ज्या विलाय असतात ह्या कुठे आणि कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युटेड झाल्या. सो दॅट ऑल पार्ट इज गोइंग टू कम इन आवर नेक्स्ट लेक्चर. थँक यू.